आज खूप दिवसाने गाडीची वॉशिंग केली आहे. मस्त दिसतंय टायगर. ए डाकू आला का? तू कशाला गोल गोल फिरतोयस? मी असंच फिरतोय. गाडीचा मेन मेंटेनन्स असतो, म्हणजे लक्ष द्यायला हवं ते चेन क्लिनिंग अँड चेन ल्युब्रिकेशनकडे. तर आपण यासाठी प्रॉडक्ट यूज करतो आहे. सगळ्यात मॅन्डेटरी गोष्ट आहे नेहमी चेन वरती लक्ष ठेवायला हवं, आणि त्यासाठी मी यूज करतो आहे मोटूलचे प्रॉडक्ट आहेत माझ्याकडे. तर हा चेन क्लीन आहे. तर आपण हा सगळ्यात पहिले या प्रकारची ही जी रस्ट आहे चेनवरती, हे रिमूव्ह करण्याचं काम हा चेन क्लीनर करत असतो. तर याला आपण सगळ्यात पहिले ॲप्लाय करणार आहोत. आता आपण तो ॲप्लाय करतो आहे. हा फिरव रे देऊ, टायर फिरव जोरात. हळूहळू, एवढं जोरात नाही. चेन पॉकेट साफ केल्यानंतर मोटूलच्या या सेटमध्ये हा ब्रश येतो अशा प्रकारचा. याला आपण या चेनमध्ये अशा प्रकारे एंगेज करून, चल टायर फिरव थोडा, हळूहळू फिरव फिरव ना, ताकद लाव. भेळ खाल्लीस ना तू, ओल्ली भेळ. आता फिरव. असा चेनची डस्ट आपण चेन क्लीनर अप्लाय केल्यानंतर साफ करतो. त्यानंतर कॉटन घेऊन या चेनला या प्रकारे व्यवस्थित क्लीन करायचं. हो कामगार, फिरवा चला टायर. पगार मिळणार नाही बरं का, नाहीतर मामाच्या घरी राहायचं, मग काम पण करायचं. लाव ताकद. चेन क्लीनर अप्लाय केल्यानंतर साधारणतः अर्धा एक तासानंतर आपण चेन ल्युब्रिकंट अप्लाय करायचा असतो त्याच्यावरती. आणि स्पोर्ट्स बाईक, सुपर बाईक्सला एवढी 500 किलोमीटर नंतर चेन ल्युब्रिकेशन केलेलं कधीही बेटर आहे. थांब ना, फिरवू नकोस ना बाळा, चक्कर येईल ना बघणाऱ्याला. आणि आता हा तो सेटमध्ये जो येतो C2 चेन ल्युब्रिकंट, हा आपण एक्झॅक्टली चेनच्या हा जो पॉईंट आहे, थांब रे फिरवू नकोस, हा जो पॉईंट आहे इथे अप्लाय करायचा असतो. या चेनवरती नसतो मारायचा, मध्ये याच्या हे जे जॉईंट आहेत या जॉईंटवरती हे ल्युब्रिकंट अप्लाय करायचं असतं. मार, फिरव.